शिंकताना किंवा खोकताना नाकावर आणि तोंडावर रुमाल किंवा टिश्यू धरणं म्हणजे रेस्पिरेटरी एटिकेट्स. आपण जर रुमालाचा वापर करत असाल तर ज्या बाजूला आपण शिंकला किंवा खोकला असाल त्या बाजूला रुमालाची घडी घाला, त्या बाजूला हात लागणार नाही याची काळजी घ्या. जर आपण टिश्यूचा वापर करत असाल तर वापर झाल्यानंतर टिश्यू लगेच बंद झाकणाच्या कचरापेटीत टाका. कोरोनाला घाबरू नका, परंतु जागरूक राहा.